Hello friends, myself Nilesh Subhachan Jain, lecturer at DCS Institute of Pharmacy, Devpur, Dhude. We see the point that is a industry. Now, as we all time hear industry word. सो व्हॉट इज मीन बाय दॅट इंडस्ट्री. आपण प्रत्येक वेळी ऐकत असतो की ही इंडस्ट्री ती इंडस्ट्री, पण नेमकं इंडस्ट्री म्हणजे काय असतं. सो द टर्म इंडस्ट्री रेफर्स टू दॅट पार्ट ऑफ बिझनेस ॲक्टिव्हिटी. ही एक अशी बिझनेसची ॲक्टिव्हिटी आहे की विच रिलेट्स टू प्रोडक्शन, प्रोसेसिंग और फॅब्रिकेशन ऑफ प्रॉडक्ट. तर इंडस्ट्री हा सुद्धा एक बिझनेस ॲक्टिव्हिटीचा पार्ट आहे की ज्याच्यामध्ये प्रोडक्शन ऑफ गुड्स होत असतं, प्रोसेसिंग ऑफ गुड्स होत असतं और फॅब्रिकेशन ऑफ प्रॉडक्ट होत असतं और गुड्स होत असतं. आता जनरली द गुड्स और प्रॉडक्ट्स दोन प्रकारचे, जे प्रॉडक्ट इंडस्ट्रीमधून तयार होणारे ते दोन प्रकारचे प्रॉडक्ट असतात. कंझ्युमर प्रॉडक्ट आणि दुसरं आहे प्रोड्युसर गुड्स और प्रोड्युसर प्रॉडक्ट. म्हणजे असं प्रॉडक्ट की दॅट प्रॉडक्ट विच इज कंझ्युम बाय कंझ्युमर or that finished product is consumed by consumer, that product is called as consumer product. Just like the goods or product are consumer product or consumer goods if used by final consumer. जर एखादं प्रॉडक्ट एखाद्या इंडस्ट्रीमधून तयार होऊन जर बाहेर पडत असेल आणि ते प्रॉडक्ट जर एखादा कंझ्युमर यूटिलाइज करत असेल, कंझ्युमर यूज करत असेल, कंझ्युमर कन्झम्पशन करत असेल, तर त्या प्रॉडक्टला आपण म्हणतो आहे कंझ्युमर प्रॉडक्ट. इफ सपोज द प्रॉडक्ट विच इज यूज बाय अदर कंपनी मीन्स manufacturing in one company and that product is used by another industry or another company, then that product is called as producer goods. means काय की capital or producer goods or product if used in production of other goods. एक इंडस्ट्री असं प्रॉडक्ट तयार करत असते की जे दुसऱ्या इंडस्ट्रीला लागणार आहे किंवा दुसऱ्या इंडस्ट्रीमध्ये त्याचा उपयोग होणार आहे. त्या प्रॉडक्टला आपण काय म्हणतो आहे की इंडस्ट्री ओरिएंटेड प्रॉडक्ट और प्रोड्यूसर गुड्स. देन क्लासिफिकेशन ऑफ इंडस्ट्री. आता जनरली इंडस्ट्री आर क्लासिफाय ऑन अ 4 टाइप्स on the basis of various things. In that first, that is based on types of goods produced. First class of industry, that is a types of goods produced in that industry. Second class, that is a size and amount of investment which is used in a industry. Third class, that is capital employed in a industry, and last class, that is a official classification of industry. So we see the first class, that is classification of industry on the basis of types of goods produced. So industry means that industry categorized into mainly 4 class: genetic industry, extractive industry, manufacturing industry, construction industry. Again, manufacturing industry categorized into the 4 class, that is analytical industry, synthetic industry, assembly industry, processing industry. Here the word which is class means that words which is used in a classification, जसं जेनेटिक, एक्स्ट्रॅक्टिव्ह, मॅन्युफॅक्चरिंग, कन्स्ट्रक्शन, ॲनालिटिकल, सिंथेटिक, प्रोसेसिंग, ॲसेंब्ली, त्या वर्ड्समध्येच त्या इंडस्ट्रीमध्ये काय होते किंवा कशा प्रकारचे प्रॉडक्ट तयार होते हे आपल्याला समजून जाईल. आता जेनेटिक इंडस्ट्री आहे तर बाय यूजिंग अ डिफरंट जीन्स म्हणा की तिथं मल्टिप्लिकेशन किंवा प्रोसेसिंग होणार आहे. एक्स्ट्रॅक्टिव्ह इंडस्ट्री की जिथं काहीतरी एक्स्ट्रॅक्शन होणार आहे, कुठून तरी ते एक्स्ट्रॅक्शन होणार आहे. तिसरं दॅट इज अ मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री. आता मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये काहीतरी मॅन्युफॅक्चर तिथं होणार आहे. कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये तिथं कुठल्या तरी प्रकारचं कन्स्ट्रक्शन हे तिथं होणार आहे. मीन्स ऑन द बेसिस ऑफ देअर नेम वी कॅन फाइंड आउट विच टाईप ऑफ प्रॉडक्ट आर मॅन्युफॅक्चर और विच टाईप ऑफ प्रॉडक्ट इज मेक इन दॅट इंडस्ट्री. देन फर्स्ट क्लास दॅट इज अ जेनेटिक इंडस्ट्री. That genetic industry engage in a producing
and multiplying certain species of plant and animal for the purpose of earning profit from their sale. तर या जेनेटिक इंडस्ट्रीमध्ये काय होत असतं की बाय यूजिंग अ सर्टन जीन्स प्रोड्युसिंग अँड मल्टिप्लाइंग सर्टन स्पेसिस ऑफ प्लांट और एनिमलच्या किंवा प्लांटच्या एक वेगळ्या प्रजाती या तयार केल्या जात असतात, प्रोड्यूस केल्या जात असतात. कशासाठी? तर फॉर द पर्पज ऑफ अर्निंग अ प्रॉफिट फ्रॉम देअर सेल. ते विकून पैसा कमवण्यासाठी ते इंडस्ट्री ही चालत असते किंवा ती इंडस्ट्री डेव्हलप केलेली असते. आता जसं ब्रीडिंग फार्म किंवा पोल्ट्री फार्म, दॅट इज अ कुक्कुटपालन आपण त्याला मराठीत म्हणत असतो. ठीक आहे. तर या कुक्कुटपालनामध्ये आपण काय करत असतो, तर ज्या कोंबड्या असतील, जे बर्ड्स असतील, तिथं आपण वाढवत असतो किंवा ते विकल्यानंतर आपण तिथून पैसे कमवत असतो. दॅट इज द जेनेटिक इंडस्ट्री. किंवा आपण नर्सरी आपण म्हणतो आहे, नर्सरीमध्ये डिफरंट प्लांट्स हे तयार केले जात असतात किंवा डिफरंट प्लांट हे डेव्हलप केले जात असतात आणि किंवा डिफरंट प्लांटच्या स्पेसिस या डेव्हलप केल्या जात असतात आणि त्याच्यानंतर ते विकले जातात. दॅट इज अ जेनेटिक इंडस्ट्री, की जिथं बाय प्रोड्युसिंग और मल्टिप्लाइंग अ सर्टन स्पेसिस ऑफ प्लांट अँड एनिमल फॉर द पर्पज ऑफ अर्निंग प्रॉफिट फ्रॉम देअर सेल. ते विकून ते पैसे तिथं आपण कमावणार आहेत. दॅट इज अ जेनेटिक इंडस्ट्री. दूसरा क्लास है दैट इज़ अ एक्सट्रैक्टिव इंडस्ट्री. आता एक्सट्रैक्टिव इंडस्ट्री आर एंगेज इन एक्टिविटीज़ वेयर बाय द वेल्थ इज ऑब्टेन फ्रॉम सॉइल, एयर, वाटर और ऑब्टेन बीनीथ द सरफेस ऑफ द अर्थ बाय वेरियस एक्सट्रॅक्टिव्ह प्रोसेस. आता एक्सट्रॅक्टिव्ह इंडस्ट्रीमध्ये काय होत असतं की सॉईलमधून म्हणा, मीन्स जमिनीतनं म्हणा किंवा हवेतनं म्हणा किंवा पाण्याखालून म्हणा किंवा पाण्यातनं म्हणा, असं काही प्रॉडक्ट तयार केले जात असतात. ठीक आहे. तर त्या इंडस्ट्रीला आपण म्हणतो आहे एक्स्ट्रॅक्टिव्ह इंडस्ट्री. आता या इमेजेसमध्ये आपण बघू शकतो की पहिली इथे इमेज आहे की जिथं पाण्यामध्ये काहीतरी मशिनरी तिथं ठेवलेल्या आहे. तर काय की एक्स्ट्रॅक्शन फ्रॉम अ वॉटर और डीप और बीनीथ द वॉटर. एक खोल पातळीवर त्या समुद्रामधनं ऑइल एक्स्ट्रॅक्शन होत असेल किंवा ऑइल तिथून काढत असणार किंवा फिशिंग समुद्राच्या पाण्यामध्ये किंवा नदीच्या पाण्यामध्ये आपण फिशिंग करू शकतो किंवा फिशिंग तिथं केली जाते. नंतर फॉरेस्ट्री, दॅट इज अ लाकूड तोड आपण म्हणत असतो त्याला. तर दॅट इज ऑन द सॉईल, जमिनीवरती लाकूड तोड ही केली जात असते. किंवा ॲग्रिकल्चर, शेती आपण करत असतो ती जमिनीवर करत असतो. मीन्स असे प्रॉडक्ट की जे आपण जमिनीवर म्हणा किंवा जमिनीखाली म्हणा, हवेत म्हणा किंवा पाण्यात म्हणा, तिथून ते प्रॉडक्ट आपल्याला मिळत असतात, त्याला म्हणतो आहे आपण एक्स्ट्रॅक्टिव्ह इंडस्ट्री. देन कन्स्ट्रक्टिव्ह इंडस्ट्री. आता कन्स्ट्रक्टिव्ह इंडस्ट्री इन्व्हॉल्व्स द कन्स्ट्रक्शन ऑफ रोड, बिल्डिंग्स, कॅनल्स, ब्रिज, डॅम एक्सेट्रा. आता कन्स्ट्रक्टिव्ह इंडस्ट्रीमध्ये काय होत असतं की कन्स्ट्रक्शन केलं जात असतं. कन्स्ट्रक्शन ऑफ डॅम असेल, रोड असेल, कॅनल्स असेल, ब्रिज असेल और एनी कन्स्ट्रक्शन. आता द प्रॉडक्ट मेड बाय दिस इंडस्ट्री आर नॉट मीन्ड फॉर सेल इन द मार्केट. हे प्रॉडक्ट जे असणार आहे कन्स्ट्रक्टिव्ह इंडस्ट्रीमध्ये तयार केलेले प्रॉडक्ट जे असणार आहे, तर हे प्रॉडक्ट मार्केटमध्ये सेल करायला राहणार नाही. बट दे आर इरेक्टेड, बिल्ड और फॅब्रिकेटेड ॲट अ फिक्स साईट. ते एकाच जागेवरती त्याचं कन्स्ट्रक्शन होणार आहे. ते मार्केटमध्ये जसं आपण खेळण्या वगैरे विकतो तसं ते विकले जाणार नाही. तर ते त्या एकाच साईटला ते तयार होणार आहे आणि ते मीन्स तिथूनच ते विकले जाणार आहे. दॅट इज अ कन्स्ट्रक्टिव्ह इंडस्ट्री. मीन्स इथं कन्स्ट्रक्शन केलं जाणार आहे. ही इंडस्ट्री इन्व्हॉल्व कशात आहे तर कन्स्ट्रक्शन कसलं, रोड असेल, बिल्डिंग असेल, कॅनल्स असेल, ब्रिज असेल, डॅम असेल, धरणं असतील. ठीक आहे. त्या साईटवरती किंवा त्यामध्ये ते इन्व्हॉल्व असणारी जी इंडस्ट्री त्याला म्हणतो आपण कन्स्ट्रक्टिव्ह इंडस्ट्री. देन नेक्स्ट मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री. आता मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री इज एंगेज इन अ कन्वर्जन ऑफ रॉ मटेरियल और सेमी मॅन्युफॅक्चर्ड गुड्स आर कन्वर्ट इंटू फिनिश प्रॉडक्ट. ॲज नेम इट सेल्फ इंडिकेट की मॅन्युफॅक्चरिंग केलं जाते. काय केलं जातं आहे? मॅन्युफॅक्चरिंग. तर मॅन्युफॅक्चरिंग कशातनं केलं जाणार आहे किंवा कसं केलं जाणार आहे तर बाय युझिंग अ रॉ मटेरियल. कच्चा माल घेऊन किंवा
सेमी फिनिश प्रॉडक्ट और सेमी मॅन्युफॅक्चरड गुड्स, जे अर्धवट तयार झालेले जे प्रॉडक्ट असतील त्याचं कन्वर्जन फिनिश प्रॉडक्टमध्ये करून ज्या इंडस्ट्रीमध्ये ते तयार होणारे त्या इंडस्ट्रीला म्हणतो आहे आपण मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री. आता इथं एक्झाम्पल दिलं आहे, दॅट इज अ फार्मास्युटिकल इंडस्ट्री. आता फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये काय होत असतं की बाय यूजिंग अ डिफरंट रॉ मटेरियल आपण टॅबलेट और कॅप्सूल, सिरप, इंजेक्शन जे काही असेल ते आपण तिथं तयार करत असतो. मीन्स बाय यूजिंग अ डिफरंट रॉ मटेरियल, बाय यूजिंग अ डिफरंट मटेरियल वी प्रिपेअर और वी कन्वर्ट इन टू द फिनिश प्रॉडक्ट. That industry is called as the manufacturing industry. That manufacturing industry are further subdivided into 4 classes. In that, first analytical industry, second synthetic industry, third processing industry, fourth assembly industry. आता ॲनालिटिकल इंडस्ट्रीमध्ये काय होणार आहे किंवा ॲनालिटिकल इंडस्ट्री कोणाला म्हणणार? दीज इंडस्ट्रीज आर एंगेज इन अ मॅन्युफॅक्चरिंग ऑफ प्रॉडक्ट बाय ॲनालायझिंग अँड सेपरेटिंग डिफरंट एलिमेंट्स फ्रॉम द सेम मटेरियल. फॉर एक्झाम्पल, फ्रॅक्शनल डिस्टिलेशन ऑफ क्रूड ऑइल इन ऑइल रिफायनरी इंडस्ट्रीज. आता ॲनालिटिकल इंडस्ट्रीमध्ये काय होत असतं की देर इज अ ॲनालिसिस अँड सेपरेशन, ॲनालिसिस ऑफ प्रॉडक्ट और सेपरेशन ऑफ प्रॉडक्ट फ्रॉम सेम मटेरियल. एकाच प्रॉडक्ट म्हणा, तर जे आपण कच्चं तेल म्हणत असतो, ठीक आहे, क्रूड ऑइल ज्याला आपण म्हणत असतो, त्या क्रूड ऑइलमध्ये पेट्रोल पण असतं, डिझेल पण असतं, रॉकेल पण असतं, मिनरल ऑइल पण असतं, तिथं वॅक्सेस पण असतात. मीन्स की बाय यूजिंग अ डिफरंट प्रोसेसेस, बाय यूजिंग डिफरंट फ्रॅक्शनल डिस्टिलेशन मेथड्स, we can separate the different oils. We can separate the different oil like petrol, diesel, mineral oil, waxes, okay, from that crude oil. So here example that fractional distillation of crude oil in refinery industry. Then first analytical, then second synthetic industry. So in a synthetic industry there is a synthesis of product is occur. In synthesis, as name itself indicate, there is a occurring of synthesis, so that industry is called as a synthetic industry, okay, where two or more than two materials are mixed together in a manufacturing प्रोसेस टू मेक अ न्यू प्रॉडक्ट. दोन किंवा दोनापेक्षा जास्त प्रॉडक्ट जेव्हा आपण मिक्स करत असतो, ठीक आहे, कशासाठी की एक नवीन प्रॉडक्ट, एक फिनिश न्यू प्रॉडक्ट हे तयार व्हावं, अँड दॅट इंडस्ट्री इज कॉल्ड ॲज अ सिंथेटिक इंडस्ट्री. आता या सिंथेटिक इंडस्ट्रीमध्ये काय होत असतं, प्रॉडक्ट लाईक व्हेरियस केमिकल्स, ड्रग्स, सोप, कॉस्मेटिक, फर्टिलायझर्स आर प्रोड्यूस बाय सिंथेटिक इंडस्ट्री. तर डिफरंट टाईपचे जे प्रॉडक्ट आहेत, जसं केमिकल, ड्रग, की बाय यूजिंग टू और मोर मटेरियल, टू और मोर दॅन टू मटेरियल्स एक मिक्सिंग केलं जात असतं की और सिंथेसिस केलं जात असतं इन मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस टू मेक अ न्यू प्रॉडक्ट, टू मेक अ न्यू प्रॉडक्ट. अजून एक एक्झाम्पल आहे, दॅट इज अ बेन्झोइक ॲसिड. आता बेन्झोइक ॲसिड वॉज यूज टू बी प्रिपेअर्ड फ्रॉम बेन्झोइन. बेन्झोइक ॲसिड कशापासून तयार होत असतं, तर बेन्झोइन बाय हीटिंग the resin in iron vessel. बाय हिटिंग द रेझिन इन अ आयरन वेसलमध्ये ते हीट केलं जात असतं, बेन्झोइन हीट केलं जात असतं, अँड देन वी गेट द बेन्झोइक ॲसिड. मीन्स द बेन्झोइक ॲसिड सबलाईम विच इज कलेक्टेड अँड देन प्युरिफाईड बाय रिक्रिस्टलायझेशन. बेन्झोइनला जेव्हा आपण हीट करणार आहे, बेन्झोइक ॲसिड सब्लिमेशन होणार आहे, मीन्स ते हवेत निघून जाणार किंवा हवेत उडणार आहे, आणि उडाल्यानंतर ती जी सबलाईम ज्या वेपर्स असेल त्या कलेक्ट करायच्या आहे, त्याचं प्युरिफिकेशन करायचं आहे बाय रिक्रिस्टलायझेशन, अँड देन वी गेट अ बेन्झोइक ॲसिड. देन प्रोसेसिंग इंडस्ट्री, ॲज नेम इटसेल्फ इंडिकेट, there is a number of processes is occur. Means in this industry the raw material is processed through different stages of production results in final product.
इथं काय होणार आहे की डिफरंट प्रोसेसमध्ये किंवा डिफरंट प्रोसेसेस इथं होणार आहे रॉ मटेरियलवरती आणि आपल्याला एक फायनल प्रॉडक्ट तिथं मिळणार आहे. आता थोडक्यात की फॉर एक्झाम्पल ड्रग फार्मास्युटिकल इंडस्ट्री, पेपर इंडस्ट्री और शुगर इंडस्ट्री. जेव्हा शुगर तयार होत असते किंवा फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये काय होत असतं की डिफरंट स्टेजेस ऑफ प्रोडक्शनमध्ये म्हणा किंवा डिफरंट स्टेजेसमध्ये म्हणा एक फिनिश प्रॉडक्ट तिथं तयार होत असतं. तिथं फिनिश प्रॉडक्ट हे डिफरंट स्टेजमधून पास झाल्यानंतर एक फिनिश प्रॉडक्ट तयार होत असतं. म्हणून त्या प्रोसेसला आपण म्हणतो आहे किंवा त्या प्रोसेसिंग इंडस्ट्रीला आपण म्हणतो आहे प्रोसेसिंग इंडस्ट्री. का? कारण की तिथं नंबर ऑफ प्रोसेसेस ॲट अ टाईम ह्या होत असतात फॉर मेकिंग अ फिनिश प्रॉडक्ट अँड दॅट्स वाय वी कॉल्ड दॅट इंडस्ट्री दॅट इज अ प्रोसेसिंग इंडस्ट्री. देन असेंब्ली लाईन इंडस्ट्री. आता असेंब्ली इंडस्ट्री कोणाला म्हणणार की वेअर द पार्ट्स ऑर कंपोनंट आर असेंबल टू मेक अ युजफुल प्रॉडक्ट. इथं काय होणार आहे की डिफरंट लोकेशनवरनं एक रॉ मटेरियल किंवा पार्ट्स जे असणार आहेत, ठीक आहे, स्पेअर पार्ट्स ते गोळा करून एका ठिकाणी ते जोडले जाणार आहे आणि त्याच्यानंतर एक नवीन प्रॉडक्ट तिथं तयार होणार आहे. त्याला म्हणतो आहे आपण असेंब्ली लाईन इंडस्ट्री. मीन्स काय की इन दिस इंडस्ट्री डिफरंट instrument or component parts already manufactured and are assembled to make some useful product. आता जसं कार, स्कूटर, टेलिव्हिजन, कॉम्प्युटर्स प्रत्येक पार्ट हा वेगळा आहे, पण एका कंपनीमध्ये किंवा एका इंडस्ट्रीमध्ये ते सर्व पार्ट काय केले जात आहेत तर ते सर्व पार्ट जोडले जात आहेत. जेव्हा आपण कॉम्प्युटरची एखादी कंपनी असेल, एखादी इंडस्ट्री असेल, ठीक आहे, तर ते प्रत्येक जे पार्ट्स असते किंवा जे पार्ट्स असतात, काही पार्ट त्या इंडस्ट्रीमध्ये तयार होत असतात पण काही पार्ट हे दुसऱ्या इंडस्ट्रीमध्ये तयार होत असतात. तर ते दुसरे पार्ट जे असणार आहेत ते त्या इंडस्ट्रीमध्ये आणून त्या एका ठिकाणी सर्व पार्ट जोडले जातात आणि तेव्हा जाऊन ते एक फिनिश प्रॉडक्ट तिथं तयार होत असतं आणि त्या इंडस्ट्रीला म्हणतो आहे आपण असेंब्ली लाईन इंडस्ट्री. देन ऑन द बेसिस ऑफ साईज अँड इन्व्हेस्टमेंट मीन्स किती पैसा आपण गुंतवतो आहे त्याच्यावरती जी इंडस्ट्री क्लासिफाय होणार आहे दॅट इज अ बेस ऑन साईज अँड इन्व्हेस्टमेंट. इन दॅट फर्स्ट दॅट इज अ लाईट इंडस्ट्री. आता लाईट इंडस्ट्री कोणाला म्हणणार की दिस इंडस्ट्री इन्वॉल्व इन अ स्मॉल कॅपिटल इन्व्हेस्टमेंट और दिस इंडस्ट्री इन्वॉल्व अ स्मॉल कॅपिटल इन्व्हेस्टमेंट अँड हॅव अ शॉर्ट ड्युरेशन प्रोडक्शन सायकल. आता अशी इंडस्ट्री आहे की जिथं कॅपिटल इन्व्हेस्टमेंट, जिथं पैसा हा कमी लागतो आहे आणि जिथं प्रोडक्शनच्या ज्या सायकल्स असणार आहेत त्या अतिशय कमी आहे, ठीक आहे, त्या इंडस्ट्रीला म्हणतो आहे आपण लाईट इंडस्ट्री. मीन्स इंडस्ट्री इन्वॉल्व इन अ प्रोडक्शन ऑफ कोलॅप्सिबल ट्यूब तयार करण्याची जी इंडस्ट्री की जिथं कॅपिटल किंवा इन्व्हेस्टमेंट ही कमी लागत असते आणि ज्या प्रोडक्शन सायकल आहे ह्यासुद्धा कमी आहे, किंवा रबर ट्यूब्स और टीन कंटेनर्स एक्सेट्रा. Then second that is a heavy industry. As name itself indicate कि in this industry we require a large finance or big capital. Means this industry need a big capital investment and also involve large number of production cycle. For example आयरन अँड स्टील इंडस्ट्री अशी इंडस्ट्री की ज्याच्यामध्ये नंबर ऑफ प्रोडक्शन सायकल या जास्त आहेत, जिथं कॅपिटल इन्व्हेस्टमेंट किंवा जिथं पैसा हा जास्त लागणार आहे त्या इंडस्ट्रीला म्हणतो आहे आपण हेवी इंडस्ट्री. देन थर्ड क्लास दॅट इज अ बेस ऑन कॅपिटल एम्प्लॉईड. दिस इंडस्ट्री आर ऑल्सो क्लासिफाईड ॲज लार्ज स्केल इंडस्ट्री अँड स्मॉल स्केल इंडस्ट्री अकॉर्डिंग टू द कॅपिटल एम्प्लॉईड, नंबर ऑफ वर्कर्स एम्प्लॉईड, मशनरी अँड टूल्स यूज अँड द व्हॅल्यू ऑफ देअर प्रॉडक्ट. तर या दोन प्रकारच्या या इंडस्ट्री असतात, लार्ज स्केल आणि स्मॉल स्केल. जनरली काय होत असं, जनरली अॅन इंडस्ट्री इज सेड टू बी स्मॉल स्केल इंडस्ट्री इफ कॅपिटल इन्वॉल्व इज नॉट मोर दॅन 10 लाख इन प्लांट अँड मशनरी. लार्ज स्केल आणि स्मॉल स्केल इथं कॅटेगरायझेशन झालं आहे. तर स्मॉल स्केल इंडस्ट्री कोणाला म्हणणार की अशी इंडस्ट्री की ज्या इंडस्ट्रीमध्ये कॅपिटल इन्व्हेस्टमेंट 10 लाखापेक्षा कमी आहे त्या इंडस्ट्रीला म्हणतो आहे आपण स्मॉल स्केल इंडस्ट्री. आणि अशी इंडस्ट्री की ज्या इंडस्ट्रीमध्ये कॅपिटल इन्व्हेस्टमेंट ही जास्त आहे, जिथं
हायर कॅपिटल लागतं आहे, लार्ज नंबर ऑफ वर्कर्स लागत आहेत, लार्ज नंबर ऑफ मशनरी लागत आहेत अँड टूल्स लागत आहे, त्या इंडस्ट्रीला म्हणतो आहे आपण लार्ज स्केल इंडस्ट्री. मीन्स काय की दोन प्रकारच्या इंडस्ट्री ऑन द बेसिस ऑफ कॅपिटल एम्प्लॉईड. लार्ज स्केल इंडस्ट्री जिथं 10 लाखापेक्षा जास्त कॅपिटल किंवा हायर कॅपिटल तिथं लागतं आहे, लार्ज नंबर ऑफ वर्कर्स तिथं लागत आहेत, कामगार जे लागणार आहेत ते तिथं जास्त लागणार आहे, लार्ज नंबर ऑफ मशनरी तिथं किंवा टूल्स आहेत. दॅट इंडस्ट्री इज कॉल्ड ॲज अ लार्ज स्केल इंडस्ट्री. देन सेकंड क्लास आहे दॅट इज अ स्मॉल स्केल इंडस्ट्री, की अशी इंडस्ट्री की ज्याच्यामध्ये कॅपिटल जे लागणार आहे ते 10 लाखापेक्षा कमी लागणार आहे इन अ प्लांट अँड मशनरी, जिथं वर्कर्स हे कमी असतील किंवा प्रोडक्शनच्या ज्या प्रोसेस आहेत त्यासुद्धा कमी असतील, त्या इंडस्ट्रीला म्हणतो आहे आपण स्मॉल स्केल इंडस्ट्री. अँड लास्ट वन दॅट इज द ऑफिशियल क्लासिफिकेशन ऑफ इंडस्ट्री. आता ह्या इंडस्ट्रीमध्ये काय होतं असतं की दीज इंडस्ट्री आर क्लासिफिकेशन अकॉर्डिंग टू द टाईप ऑफ प्रॉडक्ट प्रोड्यूस्ड बाय देम ॲज गिवन अंडर द फर्स्ट शेड्यूल ऑफ इंडस्ट्री ॲट 1951 बाय गव्हर्मेंट. आता अशा इंडस्ट्री किंवा त्याला म्हणतो आहे आपण ऑफिशियल इंडस्ट्री. ठीक आहे, इंडस्ट्री ॲक्ट 1951नुसार गव्हर्मेंटनं कॅटेगराईज केलेल्या आहेत. काही इंडस्ट्री कॅटेगराईज इंटू ड्रग अँड फार्मास्युटिकल, काही इंडस्ट्री कॅटेगराईज झालेल्या आहेत मेडिकल अँड सर्जिकल अप्लायन्सेस, किंवा काही इंडस्ट्री कॉस्मेटिक अँड टॉयलेट प्रिपरेशन. मीन्स काय की या इंडस्ट्रीमध्ये त्याच प्रकारचे प्रॉडक्ट भेटणार आहेत ज्या ऑफिशियल ज्यांनी ऑफिशियली 1951च्या ॲक्टनुसार या डेव्हलप झालेल्या आहेत. दॅट इज अ ड्रग अँड फार्मास्युटिकल इंडस्ट्री, मेडिकल अँड सर्जिकल अप्लायन्सेस इंडस्ट्री, cosmetic and toilet preparation industry. Okay, thank you.